भगवते वासुदेवाय। ओम नमो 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 भगवते वासुदेवाय। आज आपण या ठिकाणी हरिनामासंदर्भात बोलणार आहोत. आपण पाहतो की हरिनामाशिवाय या जगामध्ये कुठलेही साधन नाही. हरे नाम ही केवलम कलौ नास्ते व गतिरान्यता. हरिनाम आपण सतत मुखामध्ये चालू पाहिजे. हरिनामाबद्दल आपण पाहतोय की हरिनामाचा महिमा किती मोठा आहे. हे प्रभू, आज आपण या ठिकाणी येऊन तुमचं दर्शन देऊन या पती जीवांचा खरोखरच आज उद्धार केलाय प्रभू. जय प्रभू, धन्य झालो आम्ही, धन्य झालो आज प्रभू. हरे कृष्ण. अरे हा तो रोमहर्षणसूत साक्षात व्यासदेवांचा शिष्य, ज्ञानामध्ये अत्यंत विपुल आहे. परंतु मी इथे आल्यानंतर हा आपल्या जागेवरून उठलाही नाही, प्रणामही केला नाही. याच्या हृदयामध्ये भरपूर अहंकार साचलेला दिसत आहे. आणि जो व्यक्ती अहंकारी असतो, त्याला घमंड झालेला असतो, त्या व्यक्तीमध्ये अत्यंत ज्ञान जरी असलं तर ते ज्ञान असं आहे जसं एखाद्या विषारी सर्पाच्या डोक्यावर हिऱ्याचा हार असावा. आणि हे असलं हे ज्ञान याला अजिबात शोभत नाही. हा व्यक्ती या व्यासआसनावर बसण्यासाठी मुळीच लायक नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की याचा आताच अंत करायला हवा. या कुशाग्रहाद्वारे या व्यक्तीचा मी आता अंत करून टाकेन. हे प्रभू, हे प्रभू, हे प्रभू, आपण हे काय केलं? आम्ही तर रोमहर्षी सुतांना दीर्घायुष्याचा आशीर्वाद दिला होता. पण भगवंता, आपण तर हे सगळं केलं आणि ह्यातून हा समाज काय आदर्श घेईल, काय समजेल, यातून काय लोकांना गुरुतत्व आहात. समाजापुढे अनंत काळासाठी तुमचा हा चुकीचा उपदेश जाऊ शकतो. प्रभू, यातून काहीतरी योग्य मार्ग काढा प्रभू. हे ब्राह्मण श्रेष्ठ, तुम्ही जे बोलत आहात ते अत्यंत योग्य आहे. कारण महाजनो गथा पंथा, जसे श्रेष्ठ लोक कार्य करतात तसेच हा सामान्य समाज त्यांच्या पावलांचं अनुगमन करत असतो. आणि म्हणून जर तुमची इच्छा असेल तर या रोमहर्षण सुतांना मी पुन्हा जिवंत करेन आणि तुम्ही दिलेले दीर्घ आयुष्याचे आशीर्वाद सर्व त्याला लागू होतील. अनंत कालासाठी त्याला मी हा आशीर्वाद देईन आणि त्याचबरोबर त्याला धनसंपदानं पण आशीर्वाद देईन. हे प्रभू, परंतु या मृत्यू शरीराला आपण फक्त आपणच जिवंत करू शकता. कारण की आपण भगवंत आहात. हे कोणी करू शकत नाही, फक्त भगवंतच करू शकतात. हा, आपल्या मुखातून हे शब्द ऐकले आणि हा दीर्घ आयुष्य दिला, ब्राह्मणाने दीर्घ आयुष्य दिलेला हा रोमहर्षी सुतांचा पुन्हा उद्धार होईल. आपणच फक्त भगवंता करू शकता, आपल्याशिवाय कोणीही करू शकत नाही. परंतु प्रभू, तुम्ही पश्चाताप म्हणून परंतु हे भगवंता, तुम्ही ब्राह्मण हत्या केलेली आहे. तर तुम्हीच यातून काहीतरी योग्य मार्ग काढू शकता. कारण भगवंता, जर आपण अशा प्रकारे ब्राह्मण हत्या केली हे जर समाजामध्ये समजलं तर कदाचित त्याचा कलालोह होईल. आणि मग आदर्श समाज काय घेईल, त्यातून भगवंतच ब्राह्मण हत्या करतायत की अजून कोणी करते, याचा आम्हाला योग्य मार्गदर्शन करावं एवढीच आमची इच्छा आहे. आणि भगवंता, तुम्ही जर त्याला पुन्हा जिवंत केलं तर तुमची ही कुशाग्र लीला अनंत काळासाठी जे श्रोते श्रवण करतील, त्यांच्या जीवनाचं सार्थक करतील, उद्धार करतील.
ह्या गोष्टी इथंच थांबतील प्रभू. त्यामुळे तुम्ही त्यांना जिवंत करू नका, पण काहीतरी योग्य मार्ग काढा प्रभू. हे ब्राह्मण श्रेष्ठ, तुम्ही जे बोलत आहात ते अत्यंत योग्य आहे. रोमहर्षण सुताचा वध करण्याचा माझा मुळीच हेतू नव्हता, परंतु त्याचे जे कृत्य होते त्यामुळे त्याचा वध करणे मला भाग पडलं. कारण जो व्यक्ती आपल्या गुरुचा आदर करत नाही तो या व्यासासनावर बसून या समाजाला काय शिक्षा देणार, आणि म्हणून त्याचा वध करणं योग्य होतं. तुम्ही जसं म्हणता मी क्षत्रिय आहे, या अवतारामध्ये मी क्षत्रिय धर्माचं पालन करायला हवं, परंतु हे गुरुतत्व म्हणून मी इथं विराजमान आहे आणि म्हणूनच मी त्याचा वध केलेला आहे. आणि तुम्हाला मी म्हटलंही की मी त्यांना पुन्हा जिवंत करू शकतो, परंतु तुमची सर्वांची अशी इच्छा आहे की ही कुशाग्र लीला जी आहे ती अजरामर व्हावी, आणि म्हणून यातून एक चांगला योग्य पर्याय आपण निवडूया. पुत्र हा पिताच्या शरीरातून प्रकट होत असतो, आणि म्हणून पुत्र हा पिताचा प्रतिनिधित्व करत असतो. म्हणून उग्रसर्वा सूत गोस्वामी जे आहेत त्यांचे पुत्र, त्यांना आपण या व्यासासनावर विराजमान करूया. हरी बोल हरी बोल, हरी बोल. सुत गोस्वामी की जय. गोस्वामी की जय. साधो साधो या. साधो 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 पहिलं साधो. गुरुतत्वाचा आशीर्वाद घ्या. रे तर आजपासून या व्यासासनाचं प्रतिनिधित्व सूत गोस्वामी येणाऱ्या अनेक काळासाठी करतील, आणि भागवत मध्ये त्यांचा नेहमी जय जयकार होत राहील. सूत गोस्वामीजी की जय हो. जय. आणि तुम्ही ब्राह्मणांनी दिलेले सर्व आशीर्वाद या सूत गोस्वामींना आता लागू होतील. आणि आता तुम्ही जी म्हटला होता की मी ब्राह्मण हत्या केलेली आहे आणि त्याचं प्रायश्चित मी करणं योग्यच आहे, कारण येणाऱ्या समाजाला हे समजलं पाहिजे की आपण जे कृत्य करतो चांगलं किंवा वाईट त्याचं आपण प्रायश्चितही करायला हवं, आणि म्हणून तुम्ही जे सांगाल ते मी करण्यासाठी तयार आहे. हे प्रभू, आपण प्रायश्चित म्हणून या ठिकाणी बलवल नावाचा एक राक्षस आहे, याचा तुम्ही वध करा. ज्यावेळेस आम्ही ब्राह्मण एकत्र येऊन ज्यावेळेस यज्ञ करतो, विष्णूची आराधना करतो, त्यावेळेस त्या यज्ञामध्ये तो रक्त, मूत्र, मल विसर्जन अशा अशुद्ध हे यज्ञाचा पूर्ण भंग करून टाकतो, अशांतता करून टाकतो. त्यामुळे आमची फक्त आपल्या चरणी एकच विनंती आहे की आपण त्याचा वध करा. कारण तो इतकं अघोरी कृत्य करतो की आम्हाला कुठलीही साधना करणं किंवा आमच्या साधू संतांमध्ये काही जर वार्तालाप चालू असेल तर त्यामध्ये विघ्न आणण्याचं काम हा बलवान राक्षस करत असतो. तर कृपया आम्हाला त्याच्यापासून उद्धार. बलबल कोण आहे हा दुष्ट राक्षस? प्रभू, हा आणि बलवल तो केव्हा इथं येत असतो त्याचं मला सविस्तर माहिती सांगा. राक्षस पौर्णिमा आणि अमावस्याला या ठिकाणी येत असतो. प्रभू, पौर्णिमेला नाही म्हटलं येतो हम्म. आणि उत्पात माजवतो. अच्छा, आता बघा तर आजच पौर्णिमा आहे आणि निश्चितच तो आज इथं येईल. आणि तुम्ही निश्चिंत राहा ब्राह्मणांनो, आपण त्याचा व्यवस्थित कार्य पार पडू. छान. आज पौर्णिमा आहे. हे नैमिषारण्य शांत शांत, माझं आहे. त्याची मनाची शांती होऊ दे, बोलू दे त्याला. मी इथला राजा आहे. हे यज्ञकुंड त्या ब्राह्मणांनी त्या ब्राह्मणांनी लावलं. हे यज्ञकुंड अपवित्र करणं हेच माझं कर्तव्य आहे. थू. हे दुष्ट कोण रे तू? तुझा साक्षात मृत्यू आहे मी, आणि ते अजून ब्रह्मदेवाला सुद्धा जमलेलं नाही. विनाशकाळी विपरीत बुद्धी. तुझी आता विनाश जवळ आलेला आहेस ना, म्हणून तुला काहीही सुचत आहे. थांब. अरे पडतो, पुन्हा इकडे ये.
अरे दुष्टा, आज तुझा अंत निश्चित आहे. चल जास्त बोलू नकोस, मैदानात ये. अरे राव कृष्ण बलराम कृष्ण बलराम कृष्ण बलराम जय कृष्ण बलराम जय कृष्ण बलराम कृष्ण बलराम प्रभू, आज आम्ही रोमहर्ष सूद उद्धार पाहिला. आज आपण बलबल वध उद्धार पाहिला. हरी बोल हरी बोल हरी बोल आणि आपण- आणि आपण आज सुद गोस्वामी सारखे आपल्याला आचार्य मिळाले जे आनंद कृष्ण बलराम कृष्ण बलराम